आणि आता वेबसाईटवर कोणती बातमी ट्रेंडिंग आहे अभिजित सांगेल. खोकल्यासाठी कप सिरप घेतल्यामुळे काही मुलांचा मृत्यू झालेला आहे. तर कोणत्या वयोगटातील मुलांनी हे कप सिरप टाळावं आणि पालकांसाठी नेमक्या काय सूचना आहेत याची सविस्तर माहिती आपल्या वेबसाईटवर मिळेल. तर कप सिरप संदर्भात अलर्ट करणारी एक बातमी यासह अन्य बातम्यांचे अपडेट्स marathi.abplive.com ही आपली वेबसाईट, तिकडे जाऊन तुम्ही घेऊ शकता. या बुलेटिनमध्ये इकडेच थांबतो. एक छोटासा ब्रेक नंतर पूर्वी सोबत 0 आवर पाहत राहा ABP.